सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। असं होऊ नये, हिंदू सारे एक, आम्ही एक मंचावर हिंदू राहणार आहे। ह्या समाजात पतित कोण नाही, सगळं पावन आहे। हिंदू सगळं पावन आहे। भारतात आम्ही हिंदू बहुसंख्य असूनही आमच्यावर अन्याय होतोय, कारण आम्ही विखुरलेलो आहोत। आम्ही संघटित नसल्यामुळे वेळोवेळ आमच्यावर अत्याचार अन्याय होत असतो। तर ह्या पुढे येणारा काळ हिंदूचा असेल आणि हिंदू एकत्रित राहणार आहे। इथं कोण परकीय नाही, सारे हिंदू हा एक असं समानताचा हा मंत्र घेऊन आम्ही हा आयोजन ठेवलेलं आहे। आमच्यावर येणारे जे काही संकट असेल ते सर्व संकट हिंदू समाजाचा आहे असं समजून आम्ही एकत्रितपणे लढा देणार आहे। असा हा आमचं आयोजनाचा मूळ उद्देश आहे। समाजात वावरत असताना मी वारकरी समाजात वावरतोय। त्याच्यानंतर आपले माणगावचे टेंबे स्वामी आहेत, त्यांची पालखी आमचा एक ग्रुप नेत असतो। प्लस दोडामार्गमध्ये सिद्ध समाधी योग म्हणून जो वर्ग चालतो, त्या वर्गामध्ये मी माझी साधना करत आहे। ह्या सगळ्या साधना करत असताना भरपूरसे आमचे जे मित्रमंडळी आहेत त्यांनी एकत्र येऊन हे हिंदू संमेलन करायचं ठरवलं। आणि त्यावेळी आम्ही मिटिंगला बसलो असताना मला त्यांनी अध्यक्षपद दिलं। आता अध्यक्षपद या नात्याने बोलताना मी सांगतो की हिंदू समाजात भरपूरसे लोक धार्मिक किंवा आपल्या हिंदू धर्माचं काम करत आहेत, पण ते वेगळ्या मार्गाने वेगळं काम करत आहेत, एकत्र कधी येत नाही। तर एकत्र आणण्यासाठीचा हा जो पहिला प्रयत्न आहे तो दोडामार्गमध्ये आमच्या होत आहे। आणि हा प्रयत्न होत असताना ऋषी परंपरा जी आपली आहे ती लोप पावत चाललेली आहे। तर ऋषी परंपरा पुढे चालवणारे जे आध्यात्मिक गुरु आहेत, जे काळसिद्धेश्वर महाराज, ज्यांचं नाव अदृश्य काळसिद्धेश्वर महाराज, हे आम्ही त्यांच्याकडे गेलो असता त्यांना वेळ देता आला नाही, म्हणून आमचं हे जे आहे हिंदू संमेलन ते मे महिन्यात होणार होतं। पण त्यांना वेळ नसल्या कारणाने आमचं हे हिंदू संमेलन आता 22 तारीखला होत आहे, परवा सोमवारी 22 तारीखला होत आहे। तर ते होत असताना आम्हाला जे प्रमुख वक्ते म्हणून काळसिद्धेश्वर महाराज लाभलेले आहेत, तर ते आपल्याला ऋषी परंपरेबद्दल आणि जी हिंदू संस्कृती आहे जी लोप पावलेली आहे, जसं आपल्याला आता जवळ गोवा आहे ते त्यांचं पाश्चात्तीकरण झालेलं आहे, ते पाश्चात्तीकरण आपल्यावर लादलं जातं आहे। आणि आपली मुलं, आपले जो तरुण वर्ग ते पाश्चात्तीकरण घेत आहे आणि आपलं जर हिंदू धर्माचं व्यवस्थित सुसंस्कृत वागणं आहे ते सोडून त्या वागण्यात ते जात आहे। तर ते कुठेतरी थांबावं आणि चांगल्या ऋषीमुनींचं आपल्यापर्यंत संदेश पोचावा, ह्या हेतूने काळसिद्धेश्वर महाराज आपल्याला प्रबोधन करणार आहे। ते ऐकण्यासाठी सर्वांनी यावं, याबद्दल मी सर्वांना रिक्वेस्ट करतो, विनंती करतो आणि थांबतो। जय हिंद। बोला। मी रामदास केशव मडेकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक। गेली काही वर्ष मी जिल्हा व्यवस्थापन म्हणून या संघटनेमध्ये कार्यरत होतो। जिल्हा सहकार्य होतो, जिल्हा कार्यालय म्हणजे वेगवेगळी मुख्य शिक्षकापासून जिल्हा स्तरापर्यंतची सगळी जी जबाबदारी आहे ती जबाबदारी पूर्ण करतात। सध्या एक जागरण श्रेणीचा घटक म्हणजे हिंदू समाजाचा एक घटक म्हणून हिंदू समाजात काम करतो। संघाला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण झाली आणि 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही तऱ्हेचा वाढदिवस किंवा अन्य कुठे पोस्टर न लावता किंवा असा गाजावाजा न करता संघ कार्यकर्त्यांनीच सर्व समाजात जावं आणि सर्व समाजाची एकजूट कोणत्या प्रकारे होईल अशा रीतीचा विषय ज्यावेळी समोर आला त्यावेळी विविध पंथ आहेत, विविध जाती आहेत, विविध तऱ्हेचे सगळे लोक आपल्या समाजात आहेत। हे जे सगळे लोक आहेत ते एकत्र येणं आवश्यक आहे, कारण प्रत्येक वेळी जर बघितलं तर आपल्या भाषेच्या संदर्भात सुद्धा आपल्यावर अन्याय होतो, धर्माच्या संदर्भात सुद्धा आपल्याला अन्याय होतो। बाजारपेठेचं उदाहरण घेतलं तर बाजारपेठेच्या संदर्भात सुद्धा आपले जो हिंदू धर्म आहे त्या हिंदू धर्मावर सुद्धा मोठ्या प्रमाणात आघात झालेला आहे। आता वेगवेगळे विषय आहेत, म्हणजे लव जिहादसारखा विषय आहे, भूक जिहादसारखा विषय आहे, लँड जिहादसारखा विषय आहे। असे सगळे जे विषय पुढे येतात ते हिंदूंना नाहीसे करण्यासाठी असे विषय पुढे येतात।
आणि कालांतराने अशी परिस्थिती निर्माण होईल की ह्या समाजातनं हिंदू जो आहे तो हिंदू कमी होईल आणि हिंदू कमी झाल्यानंतर आपल्या भारत देशावर जसं गुलामगिरीचं राज्य होतं तसं परत एकदा गुलामगिरीचं राज्य येईल का, असं गेली 100 वर्ष आपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा प्रयत्न करतोय. आणि प्रयत्न करताना ते असं लक्षात आलं की जोपर्यंत आपण समाजातल्या सगळ्या घटकांना एकत्र करत नाही किंवा सगळे समाजातले घटक एकत्र येत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी होणे शक्य नाही. म्हणून आपले जे अखिल भारतीय केंद्रीय कार्यकारिणी आहेत, त्याच्यानंतर आपले प्रांत स्तरावरचे कार्यकारिणी, जिल्हा स्तरावरचे आहे, तालुका स्तरावरच्या, अशा ज्या वेगवेगळ्या स्तरावरच्या सगळ्या ज्या कार्यकारिणी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून असं ठरलं की ज्या तालुक्यातली जशी मंडलं असतील, आता दोडामार्ग तालुक्यामध्ये 3 मंडलं आहेत. 3 मंडलं म्हणजे एक 10 किंवा 12 अशा गावांचा मिळून एक समूह. अशा समूहामध्ये त्या ठिकाणी छोट्या छोट्या स्वरूपाची ही हिंदू संमेलनं व्हावी. तशाच तऱ्हेचं हे हिंदू संमेलन 22 तारखेला संध्याकाळी 4 ते 6 या वेळात आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघचालक बाबा चांदेकर, उपाख्य अर्जुन यशवंत चांदेकर हे आपल्याला पंचपरिवर्तन जे आहे ह्या विषयाच्या संदर्भात माहिती सांगतो. तसंच आपले जे काडसिद्धेश्वर महाराज आहे, हे काडसिद्धेश्वर महाराजांचं उद्बोधन होईल, जेणेकरून हिंदू समाज जो आहे तो एकत्र कोणत्या पद्धतीने राहील अशा तऱ्हेचं त्यांचं उद्बोधन आहे. आणि ह्या सगळ्यांचा विचार करून मग दोडामार्गमध्ये त्या मंडळाची एक समिती तयार केली आणि त्या समितीच्या माध्यमाखाली, त्या समितीच्या मार्गदर्शनाखाली हिंदू विस्कळीत आहे, विखुरलेले आहे. ज्यावेळी परकीय धर्माचा आपला अन्याय होतो, इतर समाजाचा आपल्यावर ज्यावेळी अन्याय होतो, तर अशा वेळी आम्ही विखुरलेलं असल्यामुळे आमचा प्रतिकारशक्ती कमी होते. त्यामुळे इतरांना त्याची संधी होते, मिळते. आणि त्यामुळे आमची बरीचशी आमच्या धर्माची, संस्कृतीची हानी होते. आणि त्याच्यासाठी अखिल इंडियामध्ये, संपूर्ण भारतामध्ये आम्ही एकजुटीने वागायचो. असं एक अलिखित सगळीकडे आता वारे आलेले आहेत. आणि याचा फायदा आपल्या धर्माला, संस्कृतीला टिकवण्यासाठी, देश टिकवण्यासाठी आणि एकात्मता भावना वाढवण्यासाठी ही आजची तळमळ आहे आजच्या हिंदूंची. कारण ते एकत्र आले, सर्व अन्यायकारक ज्या गोष्टी आहेत त्या आपोआप दूर होतील. आणि एकजुटीने राहिल्याने अनेक फायदे आपले होते, ज्यात आपल्या नाही म्हटलं तरी हिंदू संस्कृतीच्या विरोधात बरेचसे घटक काम करत आहेत. आणि त्याचा आपल्याला म्हणजे धर्माचा नायनाट संपवण्यासाठी, देश संपवण्यासाठी, संस्कृती संपवण्यासाठी ज्यात काय विघातक संकट आपल्या धर्माला येत आहेत, त्याच्यासाठी आम्ही एकत्र येणे फार गरजेचं आहे. म्हणून संपूर्ण देशात तालुका वाईज 10-15 गावांचं एक मंडळ करावं असं अलिखित एक तत्व आलेलं आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज दोडामार्ग तालुक्याचे 3 साधारण भाग केलेले आहेत, म्हणजे 15-16 गावांचं. त्यापैकी पहिलं आपलं दोडामार्ग मंडळ तयार करतो आहे. त्या मंडळाच्या सगळ्या आधिपत्यात 14 गावं आलेली आहेत. साधारण विरडी टू आपले सासोली, ह्या 14 गावांचे सगळे जे आमचे संप्रदाय आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे समाजासाठी तळमळीने काम करत आहेत, त्यांनी आज एकत्र येऊन ही युनिटी तयार करायची आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही 22 जून 4 ते 7 असे आमचे वरिष्ठ किंवा आमचे सामाजिक लोकप्रिय असे म्हणजे साधारणपणे धर्माला एकत्र ठेवतील असे अनेक संप्रदायाचे मुख्य आहेत. तर अदृश्य काठ सिद्धेश्वर महाराजांना आम्ही विनंती केली की आम्हाला त्यांनी मार्गदर्शन करावं. त्याचबरोबर आपले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रवक्ते बाबा यांनाही आम्ही विनंती केली की आम्ही संघटित कसं होऊ. त्यानिमित्ताने 22 तारीखचा आम्ही कार्यक्रम आपल्या महालक्ष्मी हॉलमध्ये ठेवलेला आहे. तर 4 ते 7 ह्या वेळेत थोडंसं सांस्कृतिक कार्यक्रम होईल, त्याच्यानंतर मार्गदर्शन बाबांचं होईल, त्यानंतर काठशेट्टीचं
आज समाजाची काय गरज आहे, हिंदूने एकत्र का यावं आणि आज आपण अन्यायाविरुद्ध कसं लढू शकतो, आपल्या धर्माचं संरक्षण कसं करू शकतो, जे आपल्याला आज त्रासदायक काय घडत आहे त्याच्यासाठी आम्ही संघटित म्हणजे का गरजेचं आहे हे आम्हाला काळ सिद्धेश्वर महाराज त्या दिवशी आम्हाला एक तास मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यासाठी संपूर्ण ह्या 14 गावाचे किंवा तालुक्यातल्या सर्व हिंदूंनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही धडपड तयारी करत आहोत. हा आमचा आता विषय आहे.